नमस्कार मित्रांनो, मी वनिता गायकवाड आपली मावशी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करीत आहे। माझी आजची रेसिपी आहे ओली भेळ, एकदम साधी आणि सोपी पद्धतीची। चला मित्रांनो, आपण आता कशी बनवायची ओली भेळ मी तुम्हाला दाखवते। चला हे बघा, आता आपल्याला ओली भेळ करायची आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, टमाटर, हिरवी कोथिंबीर आणि याच्यामध्ये मी गुळ आणि चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे। हे बघा, मीठ, लाल तिखट आणि मुरमुरे आणि शेव एकत्र केलेली आहे। मी आता कांदा कापून घेते। एकदम असा बारीक बारीक कांदा कापायचा मस्त। आता आपण टमाटर कापू। हे बघा, अशा प्रकारे टमाटर आणि कांदा कापून घेतलाय। कोथिंबीर कापू आता आपण। आता आपण याची भेळीमध्ये कांदा आणि टमाटर टाकू। कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, आता आपण त्याला एकत्र करू असं। आता आपण हे गुळाचं आणि चिंचेचं पाणी केलेलं आहे ना, हे पाणी टाकू याच्यामध्ये।
हे बघा, राहिलेली कोथिंबीर हे आपण टाकून देऊ त्याच्यामध्ये. हे बघा, गुलाबाच्या पाकळ्या टाकते मी याच्यामध्ये, छान लागते. आपण गुलाब जेल नाही खात का, हे बघा छान लागतं. आणि घरचा गुलाब आहे माझा. घे. अशा प्रकारे ओली भेळ तयार झालेली आहे. आम्ही खाऊन सांगतो तुम्हाला कशी झालेली आहे. घ्या, लिंबू पिळा मस्त पैकी. छान झाली, छान मस्त तिखट झाली आहे, आंबट गोड भारी झालेली आहे. छान झाली, मस्त लागते. या भेळ खायला. मित्रांनो, ही ओली भेळ एकदम साधी आणि सोपी पद्धतीची केलेली आहे मी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. खूप टेस्टी लागते आणि 2-3 मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे आपली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पण पुढच्या व्हिडिओमध्ये बाय.